मी सुरेखा पाठक ठाकरे, उच्च श्रेणी मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा पिंपरी रोड, पंचायत समिती पांढरकोडा, जिल्हा परिषद यवतमाळ. मी आज आपल्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनानिमित्त म्हणजेच महिला शिक्षण दिनानिमित्त एक स्वरचित कविता आपल्यासमोर सादर करते आहे. कवितेचे नाव आहे सावित्रीबाई माझी साऊ. साऊ माझी कीर्तिवंत थोर, माय तुझे कसे मानू मी आभार. साऊ माझी कीर्तिवंत थोर, माय तुझे कसे मानू मी आभार. चिखल शेण झेलीत तू किती सहन केला त्रास, मुलींना शिकविण्यासाठी तू झटली रात्रंदिवस. चिखल शेण झेलीत तू किती सहन केला त्रास, मुलींना शिकविण्यासाठी तू झटली रात्रंदिवस. तुझ्या या उपकाराची कधी होणार नाही परतफेड, तुझ्या या उपकाराची कधी होणार नाही परतफेड. साऊ माझी कीर्तिवंत थोर, माय तुझे कसे मानू मी आभार. साऊच्या साथीला होती ज्योतिबाराया, शिकवून तिला केले शिक्षिका आम्हा ज्ञान द्याया. साऊच्या साथीला होती ज्योतिबाराया, शिकवून तिला केले शिक्षिका आम्हा ज्ञान द्याया. तुझ्या या उपकाराची जगात कीर्ती थोर, तुझ्या या उपकाराची जगात कीर्ती थोर. साऊ माझी कीर्तिवंत थोर, माय तुझे कसे मानू मी आभार. माझी नसती साऊ तर जिने झाले असते दीन, तिच्याच पुण्याईने बनली स्त्रियाची गुणवान. माझी नसती साऊ तर जिने झाले असते दीन, तिच्याच पुण्याईने बनली स्त्रियाची गुणवान. जगात मान मिळवला राष्ट्रपती प्रतिभाताईनं, जगात मान मिळवला राष्ट्रपती प्रतिभाताईनं. साऊ माझी कीर्तिवंत थोर, माय तुझे कसे मानू मी आभार. शाळा काढून भिडवाडीला स्त्री शिक्षणाचा दिला अधिकार, तुझ्याच पुण्याईने ग स्त्री गेली वर्ष पदावर. शाळा काढून भिडवाडीला स्त्री शिक्षणाचा दिला अधिकार, तुझ्याच पुण्याईने ग स्त्री गेली वर्ष पदावर. तुझ्या या उपकाराची जगी चर्चा आहे थोर, तुझ्या या उपकाराची जगी चर्चा आहे थोर. साऊ माझी कीर्तिवंत थोर, माय तुझे कसे मानू मी आभार. लक्ष्मीबाई खंडोजी पाटलांची तू कन्या आहे हुशार. 3 जानेवारी 1831 ला जन्माला आली गुणी पोर. लक्ष्मीबाई खंडोजी पाटलांची तू कन्या आहे हुशार. 3 जानेवारी 1831 ला जन्माला आली गुणी पोर. ज्योतिबाशी लग्न करून केला ज्ञानाचा प्रसार, ज्योतिबाशी लग्न करून केला ज्ञानाचा प्रसार. आई साऊ माझी कीर्तिवंत थोर,
प्रेम